मंत्री आणि आमदारांच्या कक्षांची दुरुस्ती करपा खातीर 14 कोटी रुपया खर्च केले. तरी लेगीत विरोधी पक्ष फुडाऱ्यांचो कक्ष काळखातूच आसा. ह्या विशयावेल्यान विरोधी पक्ष फुडारी उरी आलेमांव आणि काँग्रेसीच्या फुडाऱ्यांनी मेणबत्ती पेटोवन पत्रकार परिशद घेवन सरकाराक उजरावन काढलो. नवे प्रकल्प करच्या पेक्षा आसा त्या प्रकल्पांची जतनाय घेयात म्हणून विरोधी पक्ष फुडाऱ्यान सरकाराक सल्लो दिलो. In the leader of opposition's cabin आज काढो कहा कित्याक last 15-20 days I was using Elton DeCosta PAC office आणि हेजे रेनोवेशन जे आमकां एक रिप्लाय आसली की रेनोवेशन ऑफ दिस चेंबर्स ऑफ द मिनिस्टर्स and officers, the reply says that 14 crores was spent. 14 crores. And आज jenna the PWD seems to be my office try to coordinate. The PWD pushes the buck on the electricity department. म्हाका काय खबर ना आणि आमकां आज काळखांत आमी काँग्रेसाचे आमदार पार्टी प्रेसिडेंट आमी आज CLP आपयल्ली. And in this CLP, what was shocking to see, if you look, हिंगा भायल्या पेंट माला हे बिल्डिंगाक जेन्ना पेंट मारला एक कोडे एक कलर, एक कोडे येलो, एक कोडे ऑरेंज, एक कोडे जॉन्डिसा कलर. सो हे कामीण जाल ते भाशी दिसता. जरी तो ती रूफ चोयल्यार पेंट पयल मारला आणि रुफाका मायक होते. So basically this looks that this government absolutely is not bothered आणि पब्लिक स्टेट एक्सचेकर जे पब्लिकाचे पैसे आहे ते पैसे वेस्ट करपाक हे प्रयत्न आज हो सरकार करता.